नमस्कार मित्रांनो, मी सखाराम ढासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा आळंदी वरून निघलेली आहे। त्याचप्रकारे शेगावहून सुद्धा गजानन महाराजांची पालखी ही पंढरपूरला निघलेली आहे। मित्रांनो, पंढरपूरला सध्या आषाढी एकादशीनिमित्त खूप सारी गर्दी होत आहे। या गर्दीवर उपाय म्हणून पंढरपूर प्रशासनाने म्हणजे मंदिर प्रशासनाने जे दर्शनाचे तिकीट आहे ती ऑनलाईन केलेली आहे आणि तुम्हीही तुमच्या टायमिंगनुसार दर्शन पास काढून तुमच्या टायमिंगनुसार म्हणजे तुमच्या तारखेला ज्या प्रकारे तुम्हाला टाईम भेटल त्या दिवशीची पास काढून तुम्ही दर्शनासाठी पंढरपूरला जाऊ शकता। तर मित्रांनो, चला आता आपण ऑनलाईन पास कशा प्रकारे काढू शकतो, ती बुकिंग कशा प्रकारे करायची, प्रिंट कशा प्रकारे करायची, वेबसाईट कोणत्या, ही सर्व माहिती ऑनलाईन पाहू। आपल्याला सर्च इंजिनमध्ये पंढरपूर विठ्ठल रुक्माई दर्शन पास हा कीवर्ड, दर्शन पास बुकिंग हा कीवर्ड टाकून एंटर करायचं बघा। पंढरपूर विठ्ठल रुक्माई दर्शन तिकीट बुकिंग, एक नंबरला तिकीट बुकिंगचे तुम्हाला इथे वेबसाईट दिसत आहे बघा, जो की आय डी नंबर आहे तो, किंवा तुम्ही खाली बघा दोन तीन जागेवर तो वेबसाईट दिसत आहेत, विठ्ठल रुक्माई डॉट ओ आर जी, त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर खालच्या साईडला ते वेबसाईटचं बटन आहे, त्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे। मित्रांनो, काळजीपूर्वक लक्ष द्या। तर बघा, अशा प्रकारे आता आपण होमपेजवर आलो आहोत। होमपेजवर आल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन दर्शन पास बुकिंग क्लिक हिअर या बटनवर क्लिक करायचं आहे, किंवा खाली तुम्हाला अनाउन्समेंट इम्पॉर्टंट अपडेट हे बघू शकता। त्यानंतर मित्रांनो बघा, रूल्स अँड रेग्युलेशन हे तुम्ही पाहू शकता, किंवा तुम्हाला विठ्ठल रुक्माईचे जे फोटो आहेत ते फोटो, मंदिराचे फोटोही तुम्ही येथे पाहू शकता। मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण होमपेजवर आलेलो आहोत। होमपेजवर तुम्हाला बऱ्याचशी इथं माहिती तसं आहे, श्री विठ्ठल रुक्मिणी पंढरपूर, त्यानंतर तुम्हाला क्लिक दर्शन पास या बटनवर क्लिक करायचं आहे। बघा इथे तुम्हाला फॉर तिकीट बुकिंग एक नंबर दाखवत आहेत, बघा फॉर तिकीट बुकिंग एक नंबरचा टॅब आहे, त्यानंतर फॉर तिकीट प्रिंटिंग, तिकीट बुक केल्यानंतर तुम्ही तिकीट प्रिंटही करू शकता। चला आपण तिकीट बुक या बटनवर क्लिक करूया आणि आपलं तिकीट बुक करूया। तर तिकीट बुक करण्यासाठी तुम्हाला तिकीट बुकिंग हा एक छोटासा फॉर्म येथे ओपन झाला आहे। तर एक नंबरला तुम्हाला ज्या दिवशी तुम्हाला तिकीट बुक करायचं आहे ती तुम्हाला इथे डेट टाकायची, बघा DDYIMM फॉर्मॅटमध्ये तुम्हाला इथे टाकायची आहे। चला आता आपण एक दोन तीन दिवसाच्या किंवा आपल्याला ज्या तारखेला जायचं आहे ती डेट आपण इथे एंटर करूया। तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्या टायमिंगनुसार येथे डेट एंटर करू शकता। त्यानंतर तुम्हाला ओके बटनवर क्लिक करून तुम्हाला तुमचा तिकीट बुकिंगचा जो स्लॉट आहे म्हणजेच तुम्हाला तुमची टायमिंग बुक करायची आहे, तुम्हाला कोणत्या टायमिंगमध्ये जायचं आहे, तुम्ही सकाळ दुपार तुम्हाला जी हवी आहे ती करू शकता। बघा स्लॉट सिलेक्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर यू हॅव सिलेक्ट टाईम 20/6/2022 7 PM, त्यानंतर तुम्हाला फॉर्ममध्ये तुम्हाला तुमचे फर्स्ट नेम टाकायचे आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचे मिडल नेम म्हणजेच तुमच्या वडिलाचे नाव किंवा तुमचे मधले नाव टाकायचे आहे, त्यानंतर तुम्हाला सरनेम टाकायचं आहे, सरनेममध्ये तुम्हाला तुमचे आडनाव येथे इंटर करायचे आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा इथे खाली बघा ॲड्रेस, ॲड्रेसमध्ये तुम्हाला तुमचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस टाकायचा आहे। मी इथे तुम्हाला माहिती कट्टा यूट्यूब स्टुडिओ हा एक्झाम्पलसाठी टाकत आहे, तुम्ही तुमचा पूर्ण ॲड्रेस येथे टाकू शकता किंवा तुम्हाला तो टाकायचा आहे। त्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल आय डी येथे एंटर करायचा आहे, ईमेल आय डी न चुकता तुम्हाला इथे एंटर करायचा आहे। त्यानंतर तुम्हाला तुमची कंट्री घ्यायची आहे जी की इंडिया ॲटोमॅटिकली असेल, त्यानंतर तुम्हाला तुमचे राज्य निवडायचे आहे, नंतर तुम्हाला तुमची सिटी येथे एंटर करायची आहे आणि तुमचा पिनकोड टाकायचा आहे, जो पिनकोड असेल तो पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर येथे एंटर करायचा, म्हणजे फोन आणि मोबाईल नंबर दोन्हीकडे तुम्हाला एकच टाकायचा आहे, कॉपी करून तुम्हाला मोबाईलमध्ये पेस्ट करायचा आहे। बघा आपण कॉपी करूया आणि मोबाईलमध्ये पेस्ट करूया। त्यानंतर तुम्हाला फोटो या बटनवर क्लिक करून तुमचा फोटो येथे अपलोड करायचा आहे। मित्रांनो, तर तुम्हाला फोटो हा 50 KB आतमध्ये ठेवायचा आहे। बघा मी 50 KB जास्त येते एक फोटो घेऊन पाहतो अपलोड होतो का, बघा 133 KB फोटो आहे। ओपन आणि आपण आता बघा इमेज शुल्ड बी 50 KB आतमध्ये तुम्हाला फोटो ठेवायचा आहे। चला आपण आपला 50 KB आतमधला फोटो येथे एंटर करूया। बघा मिडल इंटरने म्हणजे स्पेस दिला होता ते स्पेस तुम्हाला जमणार नाही। तर बघा मी 50 MB आतमध्ये फोटो कसा क्रिएट करायचा हेही तुम्हाला दाखवतो। बघा राईट क्लिक करून तुम्हाला एडिटवर यायचं आहे,
एडिटमध्ये आल्यानंतर रिसाईजमध्ये तुम्हाला साईज ॲडजस्ट करायची आहे. 900-400 तुम्हाला जी असेल ती तुम्ही घेऊ शकता बघा. त्यानंतर 160-200 या फॉर्मॅटमध्ये ठेवून तुम्हाला सेव्ह करायचं आहे. आणि आपली जी साईज आहे ती ॲटोमॅटिकली 50 KB आतमध्ये येते झालेली आहे. आता आपला फोटो येथे अपलोड होईल. बघा आपला फोटो येथे आलेला आहे आणि तुम्हाला बुक तिकीट या बटनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो फोटो आणि नाव तुम्हाला चेक करून घ्यायचं. बघा एंटर टोकन नंबर, त्यानंतर प्रिंटमध्ये जो टोकन नंबर आला आहे तो टोकन नंबर तुम्हाला तुमच्या सिस्टममध्ये कॉपी करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही थोड्या वेळानंतरही प्रिंट काढू शकता. त्यानंतर बघा प्रिंट या बटनवर क्लिक करून तुम्ही तुमची प्रिंट काढू शकता. मित्रांनो टोकन नंबर यासाठी कॉपी करायचा आहे किंवा तुमच्याकडे स्टोअर करून ठेवायचा आहे, जेणेकरून जर तुमची PDF हरवली तर तुम्ही टोकन नंबर थ्रू तुमचं जे दर्शन पास आहे ती प्रिंट काढू शकता. बघा प्रिंट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली तिकीट PDF यावर आलेलं आहे. बघा तिकीट बुकिंग आणि प्रिंट तिकीट हे दोन टॅबवरती तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मित्रांनो फॉर तिकीट प्रिंटिंग या बटनवर क्लिक करू आपण जो कॉपी केलेला टोकन नंबर होता येथे पेस्ट करूया आणि प्रिंट या बटनवर क्लिक करूया. अशा प्रकारे आपली जे तिकीट आहे ते येथे डाउनलोड झालेलं आहे. शो फोल्डर राईट क्लिक करून शो फोल्डरवर क्लिक करून तुम्ही तुमचे तिकीट ओपन करून पाहू शकता. तर या प्रकारे बघा आपल्या तिकीटची जी इन्फॉर्मेशन आहे ती सर्वच्या सर्व येथे आलेली आहे आणि अटी आणि शर्ती पण खाली आलेल्या आहेत. बघा आपले नाव, तुमचा टोकन नंबर, तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID आणि तुमचा फोटो येथे आलेला आहे. मित्रांनो दर्शनाला जातेवेळेस तुम्हाला तुमच्यासोबत तुमचे आधार कार्ड घेऊन जाणे गरजेचे आहे. आधार कार्ड आणि तुम्हाला ही जी PDF आहे ती PDF तुम्हाला तुमच्या सोबत दर्शनासाठी न्यायची आहे. मित्रांनो बघा होमपेजवर आल्यानंतर तुम्हाला जो वरती दाखवत आहे बघा विठ्ठलरुक्माईदर्शन.com या वेबसाईट वरचा आहे. ऑनलाईन दर्शन पास बुकिंग ही विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने काही वर्षापासून ऑनलाईन दर्शन बुकिंगची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या सेवेद्वारे आपण आपल्या दर्शनाची वेळ ठरवून त्यानुसार बुकिंग करू शकतो. आपल्या सोयीचा दिवस आणि वेळ निवडण्यासाठी सुविधा असल्याने आपण त्याच वेळेस येऊन दर्शन करू शकतो. त्यामुळे आपला बराच वेळ वाचतो आणि दर्शन रांगेत तासनतास उभा राहावे लागत नाही. त्यामुळे श्री विठ्ठल भक्तांनी पंढरपूरला येण्याचे ठरवले असेल तर आपल्या येण्याच्या दिवशी निश्चित करून त्यावेळेस दर्शन पास आधीच बुक करून ठेवावी. दर्शन पास बुक करण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे होमपेज ओपन होईल. बघा इथे आलेलं आहे. आपण याची जी तिकीट बुकिंग कशाप्रकारे करायची ही सर्व माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांना शेअर करा. तसेच तुमच्या वारकरी मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा.